नमस्कार कावेरी शिको मनमोहक मराठी मालवणी कवितांमध्ये मी मनमोहन रोगे आपले स्वागत करतो. मित्रांनो, मागच्याच आठवड्यात आपण एक स्वर्गीचे फूल ही पारिजातकाच्या फुलावरील कविता ऐकली होती. आज आपण तुम्हा सर्वांनाच प्रिय असणारं, ज्याची प्रेमाचे प्रतीक म्हणून किंवा आगत स्वागत करायला, सजावटीला, देवपूजेसाठी आणि औषधासाठी असं सगळीकडे उपयोग होतो आणि तुम्हाला सर्वांना आवडतं. जे विविध रूपात, विविध रंगात, विविध आकारात ते फूल उपलब्ध असतं, असं सगळ्यांचं लाडकं म्हणजे गुलाबाचं फूल. तर आज आपण प्रिय गुलाब ही कविता ऐकूया. तुला फुलांचा राजा म्हणतात, तरी काही जण नाक मुरडतात. तुला फुलांचा राजा म्हणतात, तरी काही जण नाक मुरडतात. कधी कुणी नाकारलेल्या प्रेमाचा तुझ्यावर ते राग काढतात. कधी कुणी नाकारलेल्या प्रेमाचा तुझ्यावर ते राग काढतात. त्यांना फुल गुलाब आवडतच असतं, पण त्यांना ती कटू आठवण असते. म्हणून तुला फुलांचा राजा म्हणतात, तरी काही जण नाक मुरडतात. कधी कुणी नाकारलेल्या प्रेमाचा ते तुझ्यावर राग काढतात. कुणी म्हणते खास सुगंध नाही गुलाबाला. कधी म्हणती कोण खास सुगंध नाही, तरी तो खातो भाव. कुणी म्हणती खास सुगंध नाही, तरी तो खातो भाव. तरी कुणी कुणाला भेट देऊन व्यक्त करीती मनीचे भाव. नाना रंग आकार तुझे, नाना रंग आकार तुझे, रूपे मनमोहक किती. नाना रंग आकार तुझे, रूपे मनमोहक किती. देवारे मंडप सेज तिरड्या, सारे साधे तुझ्यामुळे सजते. सारे सारे तुझ्यामुळे सजते. काट्याच्या सोबतही सदैव आनंदी राहतोस. काट्याच्या सोबतही सदैव आनंदी राहतोस. पीडा दुःखे असली तरी आनंदी कशी जगावे हे शिकवतोस. काट्याच्या सोबतही सदैव आनंदी राहतोस. पीडा दुःखे असली तरी आनंदी कशी जगावे ते शिकवतोस. आबालवृद्धा मोह तुझा, आबालवृद्धा मोह तुझा, मिरवशी छाती डोईवरी. आबालवृद्धा मोह तुझा, मिरवशी छाती आणि डोईवरी. औषधी वापर देखील ठरला आहे गुणकारी. गुलकन वगैरे देतात ना. आबालवृद्धा मोह तुझा, मिरवशी छाती आणि डोईवरी. औषधी वापर देखील ठरला आहे गुणकारी. इतके सारे जाणून आता, इतके सारे जाणून आता, राखाल ना त्याचा आब. इतके सारे राखून आता, इतके सारे जाणून आता, राखाल ना त्याचा आब. नक्की ओळखले असेल तुम्ही, हा तर आपला प्रिय गुलाब. नक्की ओळखले असेल तुम्ही, हा तर आपला प्रिय गुलाब, हा तर आपला प्रिय गुलाब. धन्यवाद मित्रांनो. हा गुलाब तुम्हाला आवडला का? कविता आवडली तर लाईक करा, कमेंट करा. चॅनलला कोण नवीन असेल किंवा राहिलं असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आता आपण पुढची कविता ऐकूया, ज्याचा सर्वत्र वापर होतो असं फूल म्हणजे जास्वंद. तर जास्वंदीवरची पुढची कविता ऐकूया. धन्यवाद.